कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. मंत्री नागेंद्र हेमका परत मंत्रीपद दिले बद्दल भाजप आक्रमक. राजीनाम्याची जोरदार मागणी. कारवार. मंत्री नागेंद्र हेमच्या विरोधात भाजपान हाजे पयलीं केल्ल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीचेर तेमी मंत्रीपदाचो राजीनामा दिल्लो. मात्र आता तेमकां परत एक फावटी मंत्रिमंडळात समावेश केल्लो आसा. भ्रष्टाचाराचो आरोप आशिल्ल्या ह्या व्यक्तीक काँग्रेस सरकार संरक्षण दिते आसा असो आरोप श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी केलो. मंत्री नागेंद्र हेमका तात्काळ मंत्रिमंडळांतल्यान हकालपट्टी करा अशी मागणी तेमी केली. माजी मंत्री सागरद हरताळ हळप्पा हेमी सरकारा विरोधात तीव्र संताप व्यक्त केलो. भाजप जिल्हाध्यक्ष यांनी सेगडे हेमचे सहित पक्षातले अनेक नेते आणि पदाधिकाऱ्यान या धरणे आंदोलनात सहभागी जाते मंत्री नागेंद्र हेमका राजीनाम्याची मागणी केली. या धरणे आंदोलनात ओबीसी मोर्चाचे राजेंद्र नाईक, जिल्हा सरचिटणीस प्रशांत नाईक, प्रभारी गजानन गुनगा, राजू भंडारी, प्रवक्ते जगदीश नायक मोक्ता, शहर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, ग्रामीण अध्यक्ष सुभाष गुणगी, अंकोला मंडळाचे संजय नाईक, मीडिया सहसंयोजक किशन कांबळे तसेच राज्य प्रकोष्ठाचे सुनील सोनी सहित भाजपाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. 90 वर्षांपेक्षा जास्त काळ कारवारकरांच्या मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने. लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदात सुवर्ण स्पर्श दिवच खातीर एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. कारवार नगरपालिकेचेर लोकायुक्तांचो शापो. कारवार. आज कारवार नगरपालिकेचेर लोकायुक्ताचो शापो पडलो. सुमार 15 अधिकाऱ्यांकडेन वेगवेगळ्या विभागातल्या कागदपत्रांची तपासणी केली. शाप्याचे कारण अजून स्पष्ट झाले ना. कारवार शहरातल्या नगरपालिकेच्या कार्यालयात गुरुवारा सकाळी लोकायुक्तांच्या पथकान अचानक शापो घातलो. सकाळी सुमार 11 वरांचेर लोकायुक्तांचो पथक नगरपालिकेच्या कार्यालयात दाखल झाले. सुमार 15 अधिकाऱ्यांकडेन नगरपालिकेतल्या वेगवेगळ्या विभागातल्या फायलो, कागदपत्रां आणि संबंधित नोंदीची तपासणी सुरू केली. तसेच नगरपालिकेचे आयुक्त जगदीश हुलिगेजी हेमगेल्या कक्षातल्या अधिकाऱ्यांकडेन माहिती घेतली असे कळयला. दरम्यान लोकायुक्तांच्या या कारवाईचे फाटले नेमके कारण अजून स्पष्ट झाले ना. कोणाल्या तक्रारीच्या या प्रकरणाच्या संदर्भात ही कारवाई केला ह्याबाबत अजून अधिकृत माहिती स्पष्ट झाली ना. नगरपालिकेच्या वेगवेगळ्या विभागातली कागदपत्रां तपासचे काम आणि माहिती गोळा करचे काम लोकायुक्त अधिकाऱ्याकडच्यान सुरू आसा. ह्या कारवाईत नेमके किती समोर येतले हाजेर सगळ्यांचे लक्ष लागून उरला. शाप्याबाबत अधिकृत माहिती मेळची प्रतीक्षा आसा. कोंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कोंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार
वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. राष्ट्रीय महामार्ग 66 अज्ञात वाहनाची दुचाकी धडक. एकट्याला जाग्यावरच मृत्यू, एक गंभीर जखमी. कारवार. कुमटा हिंगा राष्ट्रीय महामार्ग 66 बेटकुळी वाठारात अज्ञात वाहनान दुचाकीक धडक दिल्ल्यान जाल्ल्या भीषण अपघातात दुचाकी स्वाराचो जाग्यावरच मृत्यू जालो तर एक गंभीर जखमी जालो आसा. ही घटना बर्गी ग्रामपंचायत वाठारांतल्या बेटकुळी लागीं घडली. मृत दुचाकी स्वाराची वळख गोकर्ण हांचो मिलिंद केरी निवासी लतीश गौड अशी जाल्ली आसा तर गंभीर जखमी जाल्ल्या दुचाकी स्वाराचें नांव नागराज गौड असून तेमी गोकर्ण हांचे मिलिंद केरीचे रहिवासी आशिल्ल्याचें कळून येयलां. दोगी जण दुचाकी वयल्यान कुमटांतल्यान गोकर्णाच्या दिशेन वयता आशिल्ले. त्याच दिशेन वयच्या अज्ञात वाहनान तांगेले दुचाकीक धडक दिल्ल्याचे सांगते आसात. धडकेची तीव्रता इतली आशिल्ली की लतीश गौड हेमगेलो घटनास्थळारच मृत्यू जालो तर नागराज गौड हेमी गंभीर जखमी जाले. जखमी नागराज गौड हेमकां 108 रुग्णवाहिकेंतल्यान कुमटा शासकीय रुग्णालयात दाखल केले. अपघाताची माहिती मेळताच गोकर्ण पोलिसांन घटनास्थळार धाव घेवन पळवणी केली. अज्ञात वाहन तशेंच त्या चालकाचो शोध घेवचेसाठी पोलीस तपास सुरू आसा. ही घटना गोकर्ण पोलीस ठाण्यात हद्दीत घडील असून या प्रकरणाबाबत अधिक माहिती तपासानंतर समोर येतली. बायक आणि ट्रकामध्ये समोरासमोर धडक, दुचाकी स्वाराचो जाग्यावरच मृत्यू. कारवार. अंकोला तालुक्यातल्या सुंगसाळ लागीं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 बायक आणि ट्रकामध्ये समोरासमोर भीषण धडक झाली. या अपघातात बायक स्वाराचो घटनास्थळारच मृत्यू जालो. मृत व्यक्तीची ओळख दांडेली हांचो संजय भोसले वय 27 अशी जाल्ली आसा. अपघाताची खबर मेळताच अंकोला पोलिसांन घटनास्थळार भेट दिवन पळवणी केली. या अपघाताबाबत फुल तपास पोलिसांन सुरू केलो आसा. घर बांदचो आसूं वा घराक नवो रंग दिवचो आसूं, प्रत्येक गरजे खातीर एकच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार. आमचे कडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जशे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स. तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध आसा. आमचे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध आसा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता.